स्वातंत्र्य दिसाच्या फाटभुंयेर गोंयांत केंद्र सरकाराच्या आयुष मंत्रालयान 4 दीस तिरंगा यात्रेचें आयोजन केलां। सोमारा स्वातंत्र्य दिसा निमतान थिवी मतदारसंघात तिरंगा यात्रा जाली। 17 ऑगस्टाक पणजे ही रॅली काडटले। सोमारा थिवी हांगसर केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नायक हांच्या हस्तुकी ह्या रॅलीचें उक्तावण जालें। ह्या वेळार थिवीचे आमदार किरण कांदोळकार हाजीर आशिल्ले, तशेंच पेडण्या मुखेलमंत्र्याच्या हजेरींत तिरंगा यात्रा जाली। भाजपाच्या कार्यकर्त्यांनी ह्या यात्रेक हाजेरी लायिल्ली। त्या भायर नेहरू युवा केंद्राने पणजे शारांत तिरंगा यात्रा काढली। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। स्वातंत्र्याच्या 69 वर्सां पूर्ण करून 70व्या वर्साक पदार्पण करतना माननीय पंतप्रधान नरेंद्र भाई मोदीजी देशाक एक कार्यक्रम दिला। त्यामुळे सगळ्या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्यो अशे तरेच्यो तिरंगा यात्रा करप आणि 70 वर्सां अशे पद्दतीन साजरी करप, त्या हातूंतल्यान राष्ट्रभक्तीचे प्रसार जो आणि प्रचार जो आसा सगळ्यांक या लोकशाहीच्या संदर्भात आपल्या स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात कितें तरी जाणीव जावची आणि सगळ्यांनी राष्ट्रभक्तीचे गुणगान गावन देशा खातीर कितें तरी त्याग जसो स्वातंत्र्य सैनिकांनी केला। लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी आपलो देह दिलो, आपल्या घराची राखणकूळ केली, संसार लुटलो। हो त्याग स्मरून नागरिकांनी कितें तरी एकदा तो शेतांश जरी पाळ्ळो तर ह्या देशाचें कल्याण जातलें। आनी आज ज्यो समस्या आमचे समोर उब्यो आसात त्यो समस्या खंय तरी आमीच उबी केल्ल्यो समस्या आमीच पूर्ण करूं शकतले। हो एक विचार घेवन अशे तरेचे देशभरान कार्यक्रम ह्या 70व्या वर्धापना निमित्त करपाचें ठरयलां। त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात 5 दिवसां 4 किंवा 5 दिवसांचे अशे तरेच्यो तिरंगा रॅली काडून गांवागांवांत वचून ज्यांनी ह्या देशासाठी आपले सगळें अर्पण केलां अशे कडेन तांकां सन्मान तांचो मान तांकां थंय दिवप आनीक जनतेक ह्याची जाणीव जाली की ना निश्चितपणे ह्याचो फायदो देशाक जातलो अशें तांचें म्हणणें आसा। हिंगा नगरसून करसवाड्या म्हणजे सादारणच्या आम्यांनी ते असनोड्या जंय आमचो पयलो गोंयचो हुतात्मा बाळाराय मापारी हांच्या मेरेन ही रॅली काडून जी तिरंगा रॅली आमी हें नांव दिल्लें आहा तेका देशभर आयज काल पयर 2-3 दीस जाले हो कार्यक्रम चलत आहा। तिरंगा रॅली इतल्याकूच लागून की म्हणजे सदांच म्हणजे आमी सदांच उगडास दवरपाक जाय की आमची जी आयडेंटिटी आहा हो देशाचो फ्लॅग आसता, तिरंगा आसता आमचो। आमी खंयसरूय गेले भायल्या राष्ट्रांत गेले जाल्यार आमकां वळखतना आमकां अमक्याचो चलो किंवा आमदार किंवा भाऊ आमचो मंत्री ह्या नात्यान वळखनात, पूण एक तिरंग्याच्या नात्यान किंवा इंडियन म्हणून आमकां वळखतात। तेका लागून देशाच्या ज्या लोकांनी बलिदान दिल्लें आहा, जे स्वातंत्र्य मेळोवपाक लागून बलिदान दिल्लें आहा, असल्या लोकांच्या उगडासाक लागून आयज आमी देशभर आनी आमी गोंयभर एक वातावरण जागृती निर्माण करपाचें काम केल्लें आहा। तिरंग्याचं महत्त्व आमच्या जीवनामध्ये काय आहे हे सर्व जगाला सांगण्यासाठी, आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आपण आज ही तिरंगा यात्रा काढलेली आहे। मला वाटतं ज्या वेळेलापासून तुम्ही शाळेत जायला सुरुवात केली त्या दिवशीपासून 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, 19 डिसेंबर असेल, या दिवशी हा आपला राष्ट्रीय ध्वज तुम्ही मोठ्या अभिमानानं फडकावलेला असेल। तुम्ही बघितलं असेल की आपले माननीय राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, ते लाल किल्ल्यावरनं देखील हा ध्वज फडकवतात। एकूण एक जो भारतीय आहे तो या ध्वजाकडे नतमस्तक होतो।
मित्रांनो, अशा या ध्वजाचं महत्व काय आहे? हा ध्वज म्हणजे काय आहे लक्षात घ्या. हा ध्वज म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या अभिमानाचं, गौरवाचं प्रतीक आहे. हा ध्वज म्हणजे आमचा स्वाभिमान आहे. हा ध्वज म्हणजे आमचं सर्वस्व आहे. आमची जर आयडेंटिटी काय असेल, आमची जर ओळख काय असेल, मित्रांनो, आपण सांगतो आम्ही भारतीय आहोत, आम्ही भारतीय आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. हा ध्वज सगळ्या विश्वाला सांगतोय. अशा प्रकारचं या ध्वजाचं आपल्याकडे महत्व आहे. हा ध्वज आपल्याला सांगतो तुमच्या राष्ट्राचं डबकं होऊ देऊ नका, तो सदैव वाहता ठेवा, तो सदैव प्रवाही ठेवा. आणि या देशाला पुढे न्यायचं असेल तर मित्रांनो, ती जबाबदारी जे तुम्ही मुलं या ठिकाणी आहात तुमची आहे. या देशाला आणखी प्रगती करण्यासाठी या देशाकडे जर कोणी वाकड्या नजरेनं बघणार असेल तर त्याचे प्रसंगी डोळे फोडण्याची तयारी ही तुमची मुलांनी ठेवली पाहिजे. हा ध्वज आपल्याला सांगतो. माझे प्राण जरी मला द्यावे लागले तरी मी गप्प राहणार नाही, त्याच्यासाठी देखील मी तयारी करेन. अशा प्रकारचा संकल्प तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये करा. आणि हा संकल्प ज्या वेळेला तुम्ही कराल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्ही भारतीय म्हणून सांगून घ्यायला, अभिमानानं सांगण्यासाठी तुम्ही लायक असाल.